गेले 3 आठवडे झाले आर्यन खान या ड्रग्ज प्रकरणावरून प्रचंड वादावादी सुरू आहे. तेच प्रकरण, त्याच गोष्टी आणि तेच ड्रग्ज असं अनेकदा आपण अनेक बातम्यांमधून बघितलं सुद्धा आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का की हे ड्रग्ज किंवा हे अफू हे भारतात कसे आले किंवा याची भारतात सुरुवात कशी झाली, याची आवकाची सुरुवात भारतात कशी झाली, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी पांढरे आणि तुम्ही पाहत आहात डिजिटल प्रभात. अंमली पदार्थाचा व्यापार हा भारतात अत्यंत जुन्या व्यापारांपैकी एक आहे. औषधांमध्ये वापरण्याबरोबरच धार्मिक कार्यक्रमात देखील गांजा, अफू आणि भांगेचे सेवन करणं पूर्वपार आहे. गेल्या काही काळापासून या व्यापारावर स्मगलर, संघटित गुन्हेगार आणि दहशतवादी यांच्या अभद्र युतीने नियंत्रण मिळवले आहे. सुरुवातीच्या काळात किरकोळ प्रमाणात असलेले गांजा आणि चरसचे स्मगलिंग 1980 दशकात हेरॉईनवर चालू लागले, तेव्हा मात्र या प्रकरणाची दखल सर्व स्तरावर घेतली गेली. अंमली पदार्थ विशेषतः हेरॉईन हलक्या दर्जाचे ब्राऊन शुगर पाकिस्तानातून भारतात येण्याचा महत्वाचा मार्ग म्हणजेच पंजाब, जम्मू काश्मीर, राजस्थान आणि गुजरात आहे. यामध्ये थरचे वाळवंट हा देखील सोयीस्कर मार्ग मानला जातो, कारण अफूची शेती माळवा प्रांतात चालत असे आणि तेव्हापासूनच कराची मार्गे चीन पर्यंत माल पोहोचवणारा पारंपरिक मार्ग आहे. पाकिस्तानात साहिवाल, सक्कर, खोखरापूर येथील आलेला हा माल भारतात चुरू, सिकार, किशनगड, रामगड या सगळ्या ठिकाणांवरून पुढे दिल्ली आणि मुंबईमध्ये रवाना होतो. पंजाबमध्ये दहशतवाद जोरात असताना अंमली पदार्थाचा व्यापार उत्पन्नाचा महत्वाचा स्रोत होता. या व्यापारासाठी लाहोर, फाजिल्ला, भटिंडा, दिल्ली हा मार्ग वापरला जात होता. दुसरा मार्ग म्हणजे अटारी वाघा बॉर्डर. याचा परिणाम म्हणजेच अमृतसर हे अंमली पदार्थांच्या व्यापाराचं महत्वाचं स्थान बनलं होतं. याशिवायच अजनाला, गुरुदासपूर यासारखी सीमावर्ती ठिकाणं देखील या व्यापाराची महत्वाची केंद्र बनली, कारण कुंपणाच्या आत असलेली भली मोठी शेतं, रस्ते आणि रेल्वेचे जाळे सीमेवर असल्याचा फायदा अशी योग्य वातावरण निर्मिती या ठिकाणी आहे. जम्मू काश्मीरमध्ये अखनूर, साम, सुंदरबनी, रजौरी वरून पुंच, जम्मू हायवे वरून पठाणकोट, गुरुदासपूर, अमृतसर या सगळ्या मार्गावरून मुंबईला माल सप्लाय होतो. सीमेवरील सुरक्षा देखील वाढली जाते तेव्हा अफगाणिस्तानातून पाकिस्तान आणि पाकिस्तानातून भारत या दोन्ही समुद्र मार्गाने माल येतो. त्यासाठी छोट्या छोट्या बोटी सुद्धा वापरल्या जात होत्या. या व्यापारात दाऊद, नायजेरियन, अफगाण, केनियन सिंडिकेट काम करतात. माल नेणाऱ्याला कुरियर म्हटले जाते. शेतकरी, गावकरी, प्रवासी, उंट यांच्या मार्फत हा माल पाठवला जातो. तो अमृतसर, जयपूर, दिल्लीमध्ये नायजेरियन किंवा केनियन सिंडिकेटमध्ये हस्तांतरित केला जातो. त्यांच्याकडून देशांतर्गत तसेच अमेरिका, युरोप आणि कॅनडामध्ये सुद्धा पाठवला जातो. यासाठी पोस्टल तसेच कुरिअर सेवा देखील वापरली जाते. चरस आणि गांजा यांचं स्मगलिंग मुख्यतः नेपाळ आणि भूटानवरून चालतं. तेथून हा व्यापार अधिक सोप्या पद्धतीने चालतो, कारण रस्त्यांचे जाळे आणि ओपन बॉर्डर पॉलिसी. तेथून देशांतर्गत तसेच आलेला माल पुढे अमेरिका आणि युरोपमध्ये सुद्धा पाठवला जातो. हवाई मार्गात जर बघितलं तर हैदराबाद, मुंबई, चेन्नई, त्रिवेंद्रम, अमृतसर, दिल्ली आणि बेंगलोरच्या सगळ्या शहरांचा वापर होतो. नायजेरियन टोळी दिल्ली, लगोस आणि आदिस अबाब तसेच मुंबई, लागोस आणि आदिस अबाब रूट वापरते. बहुतांश आजारी रुग्ण म्हणून दाखल होणारे हे अंमली पदार्थांचे कुरिअरच असतात. मात्र विविध मार्गाने येणारे 70% हेरॉईन तसेच 40% अफू पकडले जाते. तरी देखील देशात सर्वत्र होणारी सहज उपलब्धता यावरून एकूणच येणाऱ्या मालाची आवक तुमच्या लक्षातच येईल. सध्या परिस्थितीत गावखेड्यांपर्यंत अंमली पदार्थांचे जाळे पसरलेले आहेत. कॉलेज, शाळा, वसतिगृह सगळीकडे याचे दलाल रोज नवीन गिराईक आपल्याला जाळ्या तोडत आहेत. सुरुवातीला किक देणारी ही नशा पुढे पुढे त्या माणसाला इतकं बदल करून टाकते की आपल्या वेगळ्याच विश्वात तो जगत असतो. शारीरिक आणि मानसिक खच्चीकरण करणारी ही नशा सगळं कळत असून सुद्धा सुटत पण नाही. सध्या सगळीकडेच अंमली पदार्थांचं सेवन वाढलंय. यासाठी आपल्या आजूबाजूला जर असं कोणीतरी आढळलं तर त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात दाखल करा.